हॅलो फ्रेंड्स, आज आपण या ठिकाणी अनियमित क्रियापदे पाहणार आहोत. इरेग्युलर व्हर्ब्स जे की इंग्लिशमध्ये अत्यंत महत्त्वाचे असतात, ज्याच्या मदतीने आपण काळ ओळखू शकतो. त्याचबरोबर रेग्युलर आणि इरेग्युलर व्हर्ब्स सर्वप्रथम आपल्याला हे माहिती असणं गरजेचं आहे. रेग्युलर व्हर्ब्स आणि इरेग्युलर म्हणजे काय? रेग्युलर व्हर्ब जे असतात त्यांचा भूतकाळ करत असताना ईडी लावल्यानंतर त्यांचा भूतकाळ होतो. काही उदाहरणं पाहूया. प्ले, PLAY, प्ले म्हणजे खेळणे, प्लेड, प्लेड. वॉन्ट, WANT, वॉन्ट म्हणजे पाहिजे असणे किंवा पाहिजे, वॉन्टेड, वॉन्टेड. वॉक, चालणे, वॉक्ड, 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 वॉक्ड. यांचा जो उच्चार आहे शेवटला ईडी लागल्यानंतर त्यांचा उच्चार शक्यतो ट किंवा ड असा करावा. इरेग्युलर व्हर्ब्स जे आहेत ते इरेग्युलर व्हर्ब्स विच वर्ब्स डू नॉट चेंज बाय ॲडिंग ईडी, म्हणजे ईडी लावून त्यांचा भूतकाळ होत नाही. ती थोडीशी हटके असतात, थोड्या वेगळ्या प्रकारे असतात. काहींचे रूपं तिन्ही सारखे असतात, काहींचे दोन सारखे असतात, काहींचे तिन्ही वेगवेगळे असतात. दीज व्हर्ब्स फॉर्म्स चेंज डिफरंटली, दॅट्स वाय इट इज कॉल्ड इरेग्युलर व्हर्ब्स विच आर नॉट चेंजिंग बाय ॲडिंग ईडी. मेन व्हर्ब फॉर्म आहेत, तीन प्रकार आहेत. पहिला जो आहे तो मेन व्हर्ब आहे, फर्स्ट फॉर्म, जो की आपण सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये वापरतो आणि बऱ्याचदा आपण जे मॉडल ऑक्झिलरी व्हर्ब्स आहेत त्या ठिकाणी वापरतोय. सेकंड फॉर्म जो आहे तो आपण सिम्पल पास्ट टेन्समध्ये वापरायचा आहे. लक्ष ठेवायचे, सिम्पल पास्ट टेन्समध्ये आपण हा फॉर्म वापरतोय. त्यानंतर जो तिसरा फॉर्म जो आहे तो आपण त्याला पास्ट पार्टिसिपल या नावाने ओळखला जातो आणि तो तिन्ही टेन्समध्ये आपण तो परफेक्ट टेन्स जो आहे तिन्ही टेन्सचा त्या टेन्समध्ये आपण हा वापरत असतो. राईज, ARISE, राईज म्हणजे उत्पन्न होणे, अरोज, रायझन. अबाईड, ABIDE, अबाईड म्हणजे धरून राहणे, अबोड, अबोड. दोन्ही रूप पुढचे सारखे आहेत. अवेक, AWAKE, अवेक म्हणजे जागे होणे, अवोक, अवोकन. टू बीची सहाय्यकारी क्रियापदे वर्तमानकाळी ॲम, इज, आर याचा अर्थ होतो होणे किंवा असणे. भूतकाळी आहे वॉज आणि वेअर. तिसरं रूप आहे बीन. बिगिन, BEGIN, बिगिन म्हणजे सुरुवात करणे, बिगन, बिगिन, बिगॅन, बिगन, बिगिन, बिगॅन, बिगन. ब्रेक, BREAK, ब्रेक म्हणजे बोलणे, ब्रेक, ब्रोक, ब्रोकन. बाईट, बाईट म्हणजे चावणे, BITE, बाईट म्हणजे चावणे, बीट, बीटन. बेअर, BEAR, बेअर मीन्स सहन करणे किंवा नेणे, बोर, बोर्न. बेअर, बोर, बोर्न. बिकम, BECOME, बिकम म्हणजे होणे, बिकेम, BECAME आणि BECOME, बिकम, बिकेम, बिकम. बेंड, BEND, बेंड म्हणजे वाकवणे, बेंट, बेंट. दोन्ही रूप पुढचे सारखे आहेत. ब्लो, BLOW, ब्लो म्हणजे वाहणे, ब्ल्यू आणि ब्लोन. ब्लीड, BLEED, ब्लीड म्हणजे रक्तस्राव होणे, ब्लेड, ब्लेड, ब्लीड, ब्लेड, ब्लेड. ब्रिंग, BRING, ब्रिंग म्हणजे आणणे, BROUGST, ब्रॉट, BROUGHT, ब्रॉट, ब्रिंग, ब्रॉट, ब्रॉट. बर्न, BURN, बर्न म्हणजे जळणे किंवा जाळणे, ब्रंट, ब्रंट, बर्न, ब्रंट, ब्रंट. बस्ट, BURST, बस्ट मीन्स स्फोट होणे, ब्रस्ट, बस्ट, बस्ट. तीन रूप सारखे आहेत. बस्ट, BUST, बस्ट मीन्स मोडणे, बस्ट, बस्ट, बस्ट. तीन रूप सारखे आहेत. बाय, BUY, बाय म्हणजे विकत घेणे, बॉट, बॉट, BOUGST, बाय, बॉट, बॉट. कास्ट, CAST, कास्ट म्हणजे फेकणे किंवा टाकून देणे, कास्ट, कास्ट, कास्ट. तिन्ही रूप सारखे आहेत. कॅच, CATCH, कॅच म्हणजे पकडणे, CAUGHT, कॉट, कॅच, कॉट, कॉट. चीड, CHID, चाइड, चाइड मीन्स धमकावणे, चीड, चाइडन. क्लिंग, CLING, क्लिंग म्हणजे घट्ट धरून राहणे, क्लंग, क्लंग, क्लिंग, क्लंग, क्लंग. कम, COME, कम म्हणजे येणे, CAME, केम, कम, कम, केम, केम, कम, केम, कम. कॉस्ट, COST, कॉस्ट म्हणजे किंमत असणे, कॉस्ट, कॉस्ट, कॉस्ट. तीन रूप सारखे आहेत. क्रिप, CREEP, क्रिप म्हणजे सरपटणे किंवा रांगणे, क्रेप्ट, क्रेप्ट, क्रिप, क्रेप्ट, क्रेप्ट.
कट CUT, कट म्हणजे कापणे, कट कट कट, 3 रूप सारखे आहेत. चूज CHOOS, चूज म्हणजे निवडणे, चोज आणि चोजन, चूज चोज चोजन. डिल DEAL, डिल म्हणजे वाटणे किंवा देणे, ड्वेल्ट ड्वेल्ट. डग DIG, डग म्हणजे खोदणे, डंग डग, डिग डग डग, डिग डग डग डग. डू DO, डू म्हणजे करणे, DID डीड आणि डन DON डन, डू डीड डन. ड्रॉ ड्रेव आणि ड्रॉन, DRAW, ड्रॉ म्हणजे काढणे किंवा ओढणे, ड्रेव ड्रॉन. ड्राईव्ह DRIVE, ड्राईव्ह म्हणजे हाकणे किंवा चालवणे, ड्रो आणि ड्रायव्हन, ड्राईव्ह ड्रो ड्रायव्हन. ड्वेल DWELL, ड्वेल म्हणजे राहणे, ड्वेल्ट ड्वेल्ट, पुढचे दोन्ही रूप सारखे, डिल ड्वेल ड्वेल्ट ड्वेल्ट. DREAM, ड्रीम म्हणजे स्वप्न पाहणे, DREAMT, ड्रीम्ड ड्रीम ड्रेम्ट ड्रेम्ट. ईट EAT, ईट म्हणजे खाणे, ATE आणि EATEN, ईटन, ईट एट ईटन. फॉरगेट FORGET, फॉरगेट म्हणजे विसरणे, फॉरगॉट FORGOT, फॉरगॉटन FORGOTTEN, फॉरगॉटन. फॉल FAL, फॉल म्हणजे पडणे, फेल फॉलन. फ्लाय FLY, फ्लाय म्हणजे उडणे, फ्ल्यू फ्लोन, फ्लाय फ्ल्यू फ्लोन. फीड FID, फीड म्हणजे भरवणे, फेड फेड. फिल महसूस करणे किंवा वाटणे, FEEL, फिल म्हणजे वाटणे किंवा जाणीव होणे, फेल्ट फेल्ट, फिल फेल्ट फेल्ट. फाईट FIGST, फाईट म्हणजे लढणे, FOUGST, फॉट, फाईट फॉट फॉट. फ्ली FLEE, फ्ली मीन्स पळून जाणे, फ्लीड फ्लीड, फ्ली फ्लीड फ्लीड. फ्लाईट फ्लाईट. फाइंड FIND, फाइंड म्हणजे शोधणे, FOUND, फाउंड फाउंड, फाइंड फाउंड फाउंड. फ्लिंग FLING, फ्लिंग मीन्स फेकणे किंवा जोराने घुसणे, फ्लंग फ्लंग. फॉरबीड FORBID, फॉरबीड म्हणजे मनाई करणे, फॉरबेड फॉरबिडन. फॉरकास्ट, फॉरकास्ट मीन्स भविष्य सांगणे, FORECAST, फॉरकास्ट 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 फॉरकास्ट. फॉरगेट FORGET, फॉरगेट म्हणजे विसरणे, फॉरगॉट फॉरगॉटन, फॉरगेट फॉरगॉट फॉरगॉटन. फॉरगिव्ह FORGIVE, फॉरगिव्ह मीन्स क्षमा करणे, फॉरगिव्ह फॉरगिवन. फॉरसेक FORSAKE, फॉरसेक म्हणजे सोडून जाणे, फॉरसेक फॉरसेकन. फ्रीज FREEZE, फ्रीज म्हणजे गोठणे, फ्रीज फ्रोज फ्रोझन. गेट GET, गेट म्हणजे मिळवणे किंवा मिळणे, गेट गॉट गॉटन. गिव्ह GIVE, गिव्ह मीन्स देणे, गेव गिवन, गिव्ह गेव गिवन, गिव्ह गेव गिवन. गो GO, गो म्हणजे जाणे, WENT वेंट आणि GON गॉन, गो वेंट अँड गॉन. ग्राइंड GRIND, ग्राइंड म्हणजे दळणे, GROUND, ग्राउंड ग्राउंड, दोन्ही रूप पुढचे सारखे आहेत. ग्रो GROW, ग्रो म्हणजे वाढणे किंवा वाढवणे, ग्रेव ग्रोन, ग्रॉ ग्रेव ग्रोन. हँग HANG, हँग म्हणजे लोंबकाळणे किंवा लटकवणे, हंग हंग. हॅव आणि हॅज म्हणजे जवळ असणे, हॅव हॅज हे वर्तमानकाळी आहेत दोन्ही रूप आणि त्यांचा भूतकाळ आहे हॅड आणि हॅड. हेअर HERD, हेअर, हेअर मीन्स ऐकणे, त्यांचे भूतकाळी रूप आहे हर्ड, फक्त डी लावायचे शेवटला, हर्ड. हाईड HIDE, हाईड मीन्स लपणे, HID हीड आणि हिडन HIDDEN, हाईड हीड हिडन. हिट HIT, हिट म्हणजे मारणे, 3 रूप सारखे, हिट हिट हिट. होल्ड HOLD, होल्ड म्हणजे पकडणे, HELD, हेल्ड, होल्ड हेल्ड हेल्ड. हर्ट HURD, हर्ट म्हणजे हर्ट म्हणजे विजा करणे, हर्ट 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 हर्ट, 3 रूप सारखे आहेत. किप KEEP, किप म्हणजे ठेवणे, KEPT, केप्ट केप्ट, किप केप्ट केप्ट, किप म्हणजे ठेवणे. नील KNIL,
NEL. नील मीन्स गुडघे टेकणे. नेल, निल्ट, निल्ट. नील, नेल्ट, नेल्ट. नो, KNOW. नो म्हणजे माहिती असणे. न्यू, KNEW. न्यू आणि KNOWN. नोन. नो, न्यू, नोन. LAY. ले. ले म्हणजे अंडी घालणे, पडणे किंवा ठेवणे. लेड, लेड. LAID. लेड. ले, लेड, लेड. लीड, LED. लीड म्हणजे नेणे. LED. लेड, लेड. लीड, लेड, लेड. लिप, LEAP. लिप म्हणजे उडी मारणे आणि दुसरं आणि तिसरं रूप सारखंच आहे. लेफ्ट, LEPT. लेफ्ट, लेफ्ट. लिफ्ट, लिफ्ट. सॉरी, लिफ्ट, लिफ्ट. लर्न, LERN. लर्न म्हणजे शिकणे. LEARNT. लर्न्ट, लर्न, लर्न्ट, लर्न्ट. LEAVE. लिव्ह म्हणजे सोडून जाणे. लेफ्ट, लेफ्ट. लिव्ह, लेफ्ट, लेफ्ट. लेंड, LEND. लेंड म्हणजे उसने देणे. लेंट, लेंट. डचं टी होते बऱ्याच ठिकाणी, लक्षात ठेवायचे. लेट, लेट म्हणजे परवानगी देणे. लेट, लेट, लेट. 3 रूप सारखे आहेत. लाई, LI. लाई मीन्स पडणे. ले आणि लेन. लाई, ले, लेन. लाईट, LIGHT. लाईट म्हणजे प्रकाशित करणे. लिट, LIT. लिट, लिट. लूज, LOSE. लूज म्हणजे गमावणे. लॉस्ट, लॉस्ट. दोन्ही रूप सारखे पुढचे. लूज, लॉस्ट, लॉस्ट. मेक, MEK. मेक म्हणजे बनवणे. मेड, मेड. मेक, मेड, मेड. मीन, MEN. मीन म्हणजे अर्थ असणे. मिंट, MENT. मिंट, मिंट. मीन, मिंट, मिंट. मीट, MET. मीट म्हणजे भेटणे. मेट, MET. मीट, मेट, मेट. मिस्टेक, MAKE. मिस्टेक, MISTAKE. मिस्टेक, मिस्टूक, मिस्टेकन. ओव्हरकम, ओव्हरकेम, ओव्हरकम. 3 रूप सारखे आहेत. याची वेगवेगळे आहेत तिन्ही रूप. ओव्हरटेक. आपण टेकचं जर लक्षात ठेवलं तर पुढचं लक्षात बसून जाईल. ओव्हरटेक मात करणे. ओव्हरटूक, ओव्हरटेकन. पे, PAY. पे म्हणजे देणे. पेड, पेड. पुट, PUT. पुट म्हणजे ठेवणे. पुट, पुट, पुट. तिन्ही रूप सारखे आहेत. राईड, RID. राईड म्हणजे चालवणे. रोड, रायडन. रिंग, RING. रिंग म्हणजे वाजवणे. रँग आणि रंग. रिंग, रँग, रंग. राईज, RISE. राईज मीन्स उठणे किंवा उगवणे, उठणे. राईज, रोज, रायझन. रीड, READ. रीड म्हणजे वाचणे आणि दुसरे आणि तिसरं रूप सारखंच आहे. त्याचा उच्चार होतो रेड. रीड, रेड, रेड. रेंट, रेंट म्हणजे जुलमाने तोडणे. RENT. रेंट, रेंड, रेंट, रेंट. रन. 3 रूप वेगळे. RUN, RAN. 2 रूप इकडले पहिला आणि तिसरं शेवटचं सारखं आहे, मधलं वेगळं आहे. से, SAY. से म्हणजे म्हणणे. सेड, सेड. SAY. से, सेड, सेड. SAID. सेड. सी, 3 रूप वेगळे. SEE. सी म्हणजे पाहणे. SAW. सॉ. SEEN. सिन. सी, सॉ, सिन. सेल, सोल्ड, सोल्ड. SELL. सेल म्हणजे विकणे. SOLD. सोल्ड, सोल्ड. सेंड, SENT. सेंड म्हणजे पाठवणे. सेंट, डचं टी झाले. सेंट, सेंट. सेट, SET. सेट म्हणजे मावळे. जे 3 अक्षरी क्रियापद आहेत त्यांची शक्यतो रूप सर्व सारखी आहेत. शेक, SHAK. शेक म्हणजे हलवणे. शूक आणि शेकन. स्ले, SLAY. स्ले म्हणजे ठार मारणे. स्लेव आणि स्लॅन. शाईन, SHINE. शाईन म्हणजे चमकावणे किंवा चकाकणे. शोन, शोन. शूट, गोळी किंवा बाण मारणे. SHOOT. शूट. शॉट, शॉट. शूट, शॉट, शॉट. शो, SHOW. शो म्हणजे दाखवणे. शोड आणि शोन. SHOWED आणि SHOWN. शट, शट, शट. 3 रूप सारखे. शट, SHUT. शट म्हणजे बंद करणे. शट, शट, शट. सिंग, SING. सिंग, SANG. सांग, SANG. सांग. सिंग, सांग, सांग. सिंक, सँक, संक. सिंक, सिंक म्हणजे बुडणे. SINK. सेट,
सेट सेट सेट. 3 रूपं सारखे आहेत. मावळणे किंवा एखादी वस्तू बसवणे. सेट सेट सेट. सिट SIT सीट म्हणजे बसणे. SAT सॅट सॅट. सिट सॅट सॅट. स्लीप SLEEP स्लीप म्हणजे झोपणे. स्लेप्ट SLEPT स्लेप्ट स्लेप्ट. स्लीप स्लेप्ट स्लेप्ट. स्मेल SMELL स्मेल म्हणजे वास घेणे. स्मेल्ट स्मेल्ट. स्मेल स्मेल्ट स्मेल्ट. स्लाइड हळूच निघून जाणे. जसे की ही स्लाइड निघून जाते. SLIDE स्लाइड म्हणजे निघून जाणे हळूच. स्लीड स्लीड. स्लिंक SLINK स्लिंक म्हणजे लाजून निघून जाणे. स्लंक स्लंक. स्लिंक स्लंक स्लंक. सो SOW सो म्हणजे पेरणे भूतकाळी रूप. दुसरं SOEED सोड आणि सोन. स्पीक SPEAK स्पीक म्हणजे बोलणे. स्पोक स्पोकन. स्पीक स्पोक स्पोकन. स्पीड स्पीड म्हणजे वेग वाढवणे. SPEED स्पेड. स्पीड स्पेड स्पेड. स्पिन SPIN स्पिन म्हणजे फिरवणे. स्पन स्पन. स्पिन स्पन स्पन. स्पेंड SPEND स्पेंड म्हणजे खर्च करणे. स्पेंट स्पेंट SPENT. स्पिल SPILL स्पिल म्हणजे सांडणे. स्पिल्ट स्पिल्ट. स्प्रेड 3 रूपं सारखे. स्प्रेड म्हणजे पसरवणे. SPREAD स्प्रेड स्प्रेड स्प्रेड. स्प्रिंग SPRING स्प्रिंग म्हणजे उसळी घेणे. स्प्रँग स्प्रंग. स्प्रिंग स्प्रँग स्प्रंग. स्ट्राइड STRID स्ट्राइड म्हणजे ढांगा टाकीत चालणे. स्ट्रोड आणि स्ट्रायडन. स्टँड STAND स्टँड म्हणजे उभे राहणे. स्टूड स्टूड. स्टँड स्टूड स्टूड. स्टील स्टील म्हणजे चोरणे. STEAL स्टील म्हणजे चोरणे. स्टोल स्टोलन. स्टिक STICK स्टिक म्हणजे चिटकावणे. स्टिक स्टक स्टक. स्टिक स्टक स्टक. श्रंक SHRINK श्रंक म्हणजे आकुंचन पावणे. श्रँक श्रंक. श्रिंक श्रँक श्रंक. श्रिंक श्रँक श्रंक. स्वेअर श्वेअर म्हणजे शपथ घेणे. शुअर आणि शुअर्न. स्वीप SWEEP स्वीप म्हणजे झाडणे. स्वेप्ट स्वेप्ट. स्विम SWIM स्विम म्हणजे पोहणे. स्वॅम स्वम. स्विम स्वॅम सम. स्वेल SWELL स्वेल म्हणजे फुगणे किंवा सुजणे. स्वेल्ड सोलन. स्ट्रायू स्ट्रायू म्हणजे झगडणे लढणे. STRIVE स्ट्रायू. स्ट्रो आणि स्ट्रायवन. स्ट्राइक STRIK स्ट्राइक म्हणजे तडाखा देणे. स्ट्रक स्ट्रक. स्ट्राइक स्ट्रक स्ट्रक. स्ट्रिंग STRING स्ट्रिंग म्हणजे दोरी चढवणे. बाण किंवा याच्यावर. स्ट्रंग स्ट्रंग. स्ट्रिंग स्ट्रंग स्ट्रंग. स्विंग SWING स्विंग म्हणजे झोके घेणे. स्विंग स्वँग स्वँग. टेक TAKE टेक म्हणजे घेणे किंवा नेणे. TOOK टूक आणि TAKEN टेकन. टिक टेक टूक टेकन. टेक टूक टेकन. टीच TEACH टीच म्हणजे शिकवणे. टॉट टॉट. टियर TEAR टियर मीन्स फाडणे. टुअर टोर्न. TEAR टोअर टोर टोर्न. टेल TELL टेल म्हणजे सांगणे. टोल्ड टोल्ड. THINK थिंक म्हणजे विचार करणे. THOUGST थॉट थॉट. थिंक थॉट थॉट. थ्रो THROW थ्रो म्हणजे फेकणे. थेव थ्रोन. थ्रेव थ्रोन. थ्रो थ्रेव थ्रोन. थ्राईव THRIVE थ्राईव म्हणजे जोमाने वाढणे. थ्रो थ्रायवन. थ्रस्ट THRUST थ्रस्ट म्हणजे घुसणे. थ्रस्ट थ्रस्ट थ्रस्ट. अंडरस्टँड स्टँडचं लक्षात ठेवलं की अंडरस्टँडचं ऑटोमॅटिक लक्षात बसेल. अंडरस्टँड म्हणजे समजणे. अंडरस्टँड अंडरस्टूड अंडरस्टूड. अंडरटेक टेकचं लक्षात ठेवायला की आपल्याला ऑटोमॅटिक हे लक्षात येईल. अंडरटेक म्हणजे अंगीकारणे. अंडरटेक अंडरटूक अंडरटेकन. अंडरगो गोचं लक्षात ठेवलं की हे लक्षात बसेल. अंडरगो म्हणजे अनुभवणे. अंडरगो अंडरवेंट अंडरगॉन. अपसेट अपसेट म्हणजे बिघडणे. अपसेट अपसेट अपसेट. 3 रूपं सारखे आहेत. वेक वेक म्हणजे उठणे. ओक ओकन. वेक
ओक ओकन. वेअर, वेअर म्हणजे घालणे, शक्यतो कपडे वगैरे. WEAR वेअर, ओर ओढणं. वेव, वेव मीन्स विणणे, वव आणि ओवन. विप, WEEP, विप म्हणजे रडणे. वेप्ट, वेप्ट, विप, वेप्ट, वेप्ट. विन, WIN, विन म्हणजे जिंकणे, WON, वन, विन, वन, वन. वाइंड, WIND, वाइंड, WIND, वाइंड, वाजवणे किंवा फुंकणे. राईट, WRIT, राईट, रोट, रिटर्न. राईट म्हणजे लिहिणे. विथड्रॉ, विथड्रॉ म्हणजे काढणे. विड्रेव आणि विड्रॉवन. जसे की ड्रॉला लक्षात ठेवा. विथ स्टँड, स्टँडचं लक्ष ठेवलं की लक्षात बसेल. विथ स्टँड म्हणजे टक्कर देणे. विथ स्टूड, विथ स्टूड. वेव, WAV, वेव म्हणजे फडफडणे. वेव, वेवन. व्रिंग, WRING, व्रिंग, व्रिंग म्हणजे पिळणे. व्रंग, व्रंग, व्रिंग, व्रंग, व्रंग. तर मित्रांनो, थँक्यू. मी याचा PDF माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल, तुम्ही घेऊ शकता. थँक्यू फॉर वॉचिंग. लाईक इट, सबस्क्राईब इट अँड शेअर इट अँड ऑल्सो कॉमेंट समथिंग.